संघाची धावसंख्या झाली ती 10. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार, एक आग उघडणारी फलंदाजी इथे साजिश आपली खेळी आपल्या संघासाठी करायची आहे. गोलंदाजी ट्रॅक करून छोटासा खेळाडू साहिल या चेंडूवरती विकेट घेतली असेल. मधले दांडे तो उद्ध्वस्त केली जाते. सुकाई स्पोर्ट्स संघाकडून नेक्स्ट बॅटर योगेश. षटक संपते. षटक संपल्यानंतर धाव संख्या 23-23. मोठा फटका मागच्या सामन्यामध्ये थोडासा लवकर क्रीडांगणाच्या बाहेर गेला होता आणि तिथे सामन्याचा रिझल्ट जरूर बदलला होता. आणि रिझल्ट बदलल्यानंतर तोच राग इथे आता दाखवायचं असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंच 9+1 टोटल 2 धाब्यांचा इशारा इथे केला जातोय. प्रवीणजी धुमक सर यांचा संघ आपण पाहतोय. चांगली संघबांधणी केली गेली. नेरसाठी टाकलेला पुढीलचा चेंडू पुढे एकदा पंच सॉरी डिलिव्हरीचा इशारा इथे केला जातोय. कुठेतरी दबाव आलाय कारण नयन एक आक्रमक फलंदाज आहे. द चॉकलेट बॉय म्हणजे ज्याला ओळखलं जातं. यावेळी टाकलेला चेंडू पुढे एकदा वाईट+1 टोटल 2 धावा याही चेंडूवरती मिळत आहेत. वारंवार मिळणाऱ्या 1-1 2-2 धाबा देखील आता महत्वाचे ठरले असतील. या खेळीला फटका चित्रक्षक ती दखल असेल. चूक करणार नाहीये. चुकीला माफी नाहीये. क्रिकेटवरती आपण चांगलंच ओळखलं असेल. यावेळी टाकलेला पुढे एकदा चेंडू लेखशिकच्या बाहेर जाणार होता. पंच स्वेरी डिलिव्हरी व्हाईट बॉलचं इशारा इथे दिलं जातोय. अतिरिक्त धाबा वारंवार इथे मिळते. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका अगदी रडारमध्ये सापडलेला चेंडू होता. रडारमध्ये सापडलेला चेंडू बॉर्डरलाईनच्या बाहेर पाठवला गेला. पुढे एकदा वाईट+1 टोटल 2 धाबा. नंतरच्या चेंडूवरती सेव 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 केला गेला चेंडू. वाईट+1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळत आहेत. धावफलक पोहोचले असेल 43 धावफलकावरती. आणि आता आमचं स्कोअर टेन्शन मध्ये आला असेल. 9+1 टोटल 2 धाबा याही चेंडूवरती मिळत आहेत. स्कोअर टेन्शन मध्ये आलाय. कुठे लिहू कारण गोलंदाजाने एवढे चेंडू फेकलेत की काहीच बोलू शकत नाही. या चेंडूवरती चौकर असेल आणि चौकरीच्या मदतीने धावफलक पोहोचले असेल तब्बल 49. 26 धाबा या स्पर्धेतील सर्वात महागडे शतक.
कर्तव्य बी दाखल झालं असेल आणि कर्तव्य दाखवत असताना पहिला चेंडू वाईट प्लस सिक टोटल 2 धावांसाठी मोजला जातोय. कर्तव्याचा नेक्स्ट बॉल अगदी रडार मध्ये बाहुबली आहे. नाम तो सुनाई होगा अब तो काम बघायचे. आता तेच काम इथे दाखवून दिलं जाते. नाम समगे फ्लावर चमजे का मैं तो फायर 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 करावं लागेल. आता पहिल्या चेंडूवरती फायर झाला. दुसऱ्या चेंडूवरती सन्मान इथे दिला जातोय. तिसऱ्या चेंडूवरती पाहायचं असेल लोकल पद्धतीचा चेंडू तिथे एक म्हणजेच काय साईक रोटेट केली जाते. साईक रोटेट करून वारंवार नयन धावसंख्या झटपट वाढत चालली असेल. 12 वाजून 40 मिनिटांचा कालावधी झाला. ही वेळ ठरली कोणासाठी. चेंडू पुन्हा एकदा 4 धावांसाठी. नयन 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 चांगली खेळ केली. चौकारीच्या मध्ये धाव फलक 63 वरती आणि 64 जाऊया सामन्याच्या दिशेने. यावेळी फील पटका घुटना देख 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 डब्बे में डब्बा डब्बे में केक घुटना देख तमाशा देख. 4 धाब्यांचा तमाशा इथे दाखवून दिला जातोय. क्रिकेटमध्ये आपल्याला व्हॉलीबॉल फुटबॉल अनेक खेळ आपण करताना पाहायला भेटलेत. त्यातला एक खेळ इथे दाखवून दिला गेला. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा लाजवाब आहे. डिक्लेअर मधले एक धाब इथे मिळणार असेल. फटका लाजवाब होता. नयनच्या विरोधात आक्रमक व्हायचं. हे काढे हल्ला दुसऱ्या डल्ला इथे मारायचा तोच यावी पाहायचंय. नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. इथे धाबा मिळत नसेल. संघासाठी रोखला जातोय. नयन आपल्या संघाचा आधारस्तंभ इथे बनत चालला असेल. लोकल बॉय नयन यावेळी खेळला फटका. वारंवार हा 4था चेंडू असेल या मॅच मधला आमच्या समर्थन कक्षामध्ये आलेला. प्रेक्षकाकडे वारंवार होणाऱ्या चुका षटक संपतोय. धावसंख्या 7. जवळ सामन्याच्या दिशेने पुढे एकदा खेळीला फटका. क्षेत्ररक्षक तिथे दाखल असेल. लॉंगॉन मधला क्षेत्ररक्षक टेटरसचा आहे. यावेळी टाकलेला चेंडू मोठा फटका. प्रेक्षक गॅलरीमध्ये जाणारे चेंडू तिथे देखील 4 धाबा वसूल करत आहेत. या षटकातील शेवटचा एक चेंडूचा खेळ शिल्लक राहिली असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंच स्वेरी डिलिव्हरी बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. एक क्षेत्ररक्षक चालाक आहे. चालाक ब्रो डेड बॉल असेल. डॉट बॉलचा इशारा येतो. षटक संपते. 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या 17.
चला सम्राट 007 पहिलं 2-0 आपल्यासाठी काढले जाते आणि 7ची पेनल्टी लागेल. आपलं कर्णधार आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिला चेंडू मस्त अगदी गोलंदाजी ट्रॅक वरती आपण गोलंदाज पाहतोय. चला सम्राट 11-007 कर्णधार. चेंडू 4 धावांसाठी पाठवला जातो. 4 धावांचा चेंडू इथे प्रवास करेल. सम्राट 007 ने टॉस जिंकलाय. सिलेक्ट द बॅट फर्स्ट. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा फलंदाजी करायला लागणार. भैरी भगवती संघ आपण पहिल्यांदा फलंदाजी करणार आहे. स्ट्रॅटेजी आणि प्लॅन पहिल्यांदा फलंदाजी सम्राट 11 संघाने जिंकली आहे. भैरी भगवती संघाला पहिल्यांदा गोलंदाजी करावी लागणार आहे. प्लॅन चर्चा इथे आखली जाणार आहेत. या टप्प्याचा बॉल बाउन्सर ज्या प्रकारे ह्या पाण्यात तसा चेंडू आला त्याच्या अंगावरती आणि तिथे बाद ठरलं असेल. धावपलक पोचलंय 22. सामना थोडासा लांब चालला असेल. 38 रनची आवश्यकता असेल. चला सम्राट 007 आपले तयार ठेवा अन्यथा पेनल्टी असेल. कारण हा सामना संपल्यानंतर आपण त्वरित खिडंगळीच्या दिशेने येणार आहे. धावसंख्या 30. सामना दूर आहे. जे काही करायचं उद्याच्या दिवसामध्ये भले का थेटच ठेवायला होईना ते चौकार मारूया आपण. तेच केले जाते. अजून एक चौकार इथे मारला गेलाय. सामना जिंकलाय. अप्रतिम खेळी तिथे केली. त्याच्या माध्यमातून नयनच्या माध्यमातून झाली खेळी दमदार शानदार.